मगो शिवसेना आणि गोवा सुरक्षा मंचाची मंगळारा महायुती झाली। युती जाहीर करपाक मगो पक्षाचे नेते सुनील ढवळीकराक शिवसेनेचे खासदार संजय राऊत, भारतीय भाषा सुरक्षा मंचाचे निमंत्रक प्राध्यापक सुभाष वेलिंगकार, आनंद शिरोडकार, आमदार लवू मामलेदार आणि हेर मानेस्त हाजीर असले। सालिगांव, थिवी, कुंकळी, मुरगांव हे 4 मतदारसंघ शिवसेना लढयतले। शिवोले, पणजे, मये, साखळे, वेल्ली, कुडचडे हे 6 मतदारसंघ गोवा सुरक्षा मंच लढयतले आणि उरिल्ले सगळे मतदारसंघ मगो पक्ष लढयतले। युतीचे फुडारी 37 मतदारसंघांनी वेंचणुको लढयतले। आरडीएक्स गोवा खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार। आज आम्ही सगळे परत नवी युती घोषित करता, जी 2017 ची विधानसभेच्या निवडणुकेक मुखार वतली। एक विचारी आणि एक भाषी अशे ही युती आज गोंयच्या मुखार आमी दवरता आणि तातूंत प्रामुख्यान आमच्या मगो पक्षा बरोबरूच गोवा सुरक्षा मंच जो हालींच पक्ष स्थापन जाला गोंयच्या मातयेंतले विशय सोडपाक, आणि त्याच प्रमाणे आज हांगा हजर आसा ते म्हणजे शिवसेना पक्ष। अशी तिगायची मिळून आमी युती आज घोषित करता आणि ही युती अबाधीत उरतली अशें हांव हांगा नमूद करता। फाटल्या वेळावेली युती ही दिग्गज नेते बरोबर आशिल्ली, पूण हांगा दिग्गज नेते कोण ना, एक सर्वसामान्य तुमच्या सारके नागरीक एकठांय आयल्या आणि तुमकां एक बरें सरकार दिवपाचो प्रयत्न करता। हे सरकार दिता आसतना आमी इतलेच लक्षांत दवरतले की मॅक्झिमम यूथ ह्या निवडणुकेत आमच्या पक्षातर्फे उतरतले। दिल और दिमाग से बनी हुई युती है। मनापासून आणि हृदयापासून या युतीची घोषणा झालेली आहे। कोणाच्या वाट्याला काय येतं यापेक्षा गोव्यातील जनतेच्या नशिबात आणि भविष्यात चांगलं काय येणार आहे आणि काय आणायचं आहे, त्यासाठी ह्या युतीचं प्रयोजन आहे। गोव्याच्या जनतेला आम्ही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वतीनं वचन देतो की गोव्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक अस्मितेला जी वाढ होईल, त्याला अधिक तेज प्राप्त होईल, अशा प्रकारचं काम शिवसेना या युतीमध्ये राहून करेल। एक महत्त्वाची घोषणा जी गोंयच्या राजकीय इतिहासाच्या दृश्टींतल्यान अत्यंत प्रभावी ठरतली, ती या युतीचे म्हाका गॅरंटी आसा, आमकां सगळ्यांकूच गॅरंटी आसा, लोकांक गॅरंटी आसा की युतीचें सरकार हें जेन्ना इलेक्शनाचे रिजल्ट घोशीत जातले त्या वेळाचेर युतीचें सरकार येतलें। त्या सरकारचें नेतृत्व मुख्यमंत्री ह्या नात्यान श्री सुदीनजी ढवळीकर हे करतले अशी घोषणा हांव सगळ्यांच्या वतीन हांगा करता। इलेक्शनां लढपाचे अनुभव जो आसा आणि संघटन तंत्र जे आसा त्या बाबतीत गोवा सुरक्षा मंच जो आसा तो सशक्त आसा आणि सबळ आसा। युतीचे 36 पैकी 36 उमेदवारां खातीर त्या मतदारसंघात रावन जीव तोडून काम करतले। ह्या महायुतीचे सरकार गोंयांत येतले हाच्या खातीर सगळे तरेचे प्रयत्न करतले अशे तरेचे हांव अभिवेचन हांगा दिता।